निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची गावा. संस्थानकालीन वारसा असलेलं पाटेश्वर देवस्थान. गोवा आणि महाराष्ट्राच्या सीमेवरचं ऐतिहासिक गाव म्हणजे बांदा. भारताचा स्वातंत्र्य लढा, गोवा मुक्ती संग्राम आणि संयुक्त महाराष्ट्राचा लढा अशा अनेक लढ्यात झोकून दिलेले अनेक माणसं याच गावातली. ऐतिहासिक वारसासोबत समृद्ध असा सांस्कृतिक वारसा याच बांदा गावाला लाभला. बांदेश्वर मंदिर, श्री विठ्ठल मंदिर या मंदिरांसोबतच संस्थानकालीन वारसा असलेलं अजून एक देवस्थान म्हणजे श्रीदेव पाटेश्वर. नमस्कार, मी भगवान शेळटे. कोकण सात लाईव्हच्या जाऊ देवाजीच्या गावा या विशेष भागात मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. बांद्यातलं अजून एक महत्त्वाचं देवस्थान आहे श्रीदेव पाटेश्वर देवस्थान. संस्थानकालीन देवस्थान आहे आणि थेट राजघराण्याशी या देवस्थानाचा संबंध आहे. या देवस्थानाबद्दल आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. पूर्वीचे डच वखार आणि आत्ताचं बांदा पोलीस ठाणं इथं हे देवस्थान आहे. हे संस्थानकालीन देवस्थान असल्याचं सांगितलं जातं. बांद्यातील अजून एक देवस्थान पाटेश्वर देवस्थान जे संस्थानकालीन देवस्थान म्हणून ओळखलं जातं आणि या देवस्थानाबद्दल जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत सावंत काका. काका, या देवस्थानाबद्दल काय सांगाल? पाटेश्वर देवस्थान जे बांद्यात आहे, हे देवस्थान संस्थानकालीन आहे. या देवस्थानाचं नाव पाटेश्वर देवस्थान, पण लोक म्हणतात त्याला पाटेकर देवस्थान. संस्थान काळातलं पुरातन देवस्थान आहे आणि या देवस्थानामध्ये हे देवस्थान बांदा देवस्थानशी जोडलेलं आहे. बांदा पंचायतांपैकी प्रत्येक कार्यक्रमाला पाटेश्वरचं नाव घेतलं जातं. म्हणजे हे देवस्थान जरी पुरातन असलं तर त्याचा इतिहास हा असा फार मोठा आहे. इथे संस्थान काळा पहिले खेम सावंत महाराज यांच्या काळातला हा पाटेश्वर या ठिकाणी येऊन बसलेला आहे. आणि दरवर्षी आम्ही याला दर कार्यक्रमाला शिमग्याला या ठिकाणी येतात, दिवाळीला येतात, होळीला येतात. सगळ्या कार्यक्रमांना बांद्याच्या देवस्थानामध्ये जो कार्यक्रम असेल तो कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. बांद्याच्या देवस्थानच्या गाऱ्हाण्यातसुद्धा पाटेकरचं नाव आहे. म्हणजे हे किती महत्त्वाचं देवस्थान आहे, पुरातन आहे. वास्तविक खरं म्हटलं तर रवळनाथ ओटवण्याला आहे. ओटवणे हे त्यावेळच्या राजेसाहेबांचं मूळ देवस्थान, पण त्याने त्यावेळी कुडाळ, बांदा, वेंगुर्ला अशी 3 पेठे असल्यामुळे 3 ठिकाणी 3 देवस्थानं तयार केली असा त्याचा इतिहास आहे. म्हणजे राजेसाहेबांचा म्हणजे राजघराण्याशी इथला थेट संबंध होता. राजे इथे यायचे दर्शनासाठी. या ठिकाणी राजे लोक या ठिकाणी दर्शनाला यायचे. बापूसाहेब महाराज या ठिकाणी खूप वेळ आलेले आहेत. शिवरामराजे जे सुद्धा या ठिकाणी दर्शनाला यायचे, कारण या ठिकाणचं हे देवस्थान इतकं फार महत्त्वाचं आहे, पुरातन आहे. अजून म्हणजे काय वेगळं पण या देवस्थानाचं? जशी तिथे स्वयंभू बांदेश्वराची स्वयंभू मूर्ती आहे, तसं पाटेकराचं असं काय वेगळं वैशिष्ट्य संस्थान काळात काय सांगितलं आहे काय? जशी बांदेश्वराची स्वयंभू मूर्ती सापडली भूमीतून बांदेश्वर, तसं स्वतंत्र स्थान या ठिकाणी काही भूमीतून आल्याचं आढळत नाही. पण संस्थान काळातला हा एक पेटा होता, भूभाग.
म्हणून याला महत्त्व आहे, होतं. इतकं सांगता येईल. नक्कीच. आपल्यासोबत आहेत इथले कर्मचारी. गवस, तुमच्याकडे काही नोंदी आहेत असे तुम्ही म्हणाला होता, याबद्दल काय सांगाल? हे देवस्थान हे पुरातन देवस्थान आहे आणि हे संस्थानकालीन मंदिर आहे. पूर्वीचा इतिहास म्हणायचं म्हटलं हे म्हणजे आदिलशाहीपासून इथं किल्ला आहे, आदिलशाहीने बांधलेला, त्यावेळेपासूनचा इतिहास सापडतो. त्यानंतर हे डच वकार किंवा पोर्तुगीज वकार, त्यानंतर आपलं ब्रिटिश काळात ते ज्यावेळी पोलीस स्टेशन झालं त्यावेळी सामरा पोलीस, म्हणजे त्यावेळी आता कर्नाटकात हे सामरा हे ठिकाण आलं, त्यावेळी भाषावर प्रांतरचना नव्हती, त्यावेळीपासून सामरा पोलीस होतं. त्यानंतर हे ज्यावेळी महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्र पोलीस दलात हे पोलीस स्टेशन आलं आणि ते पोलीस स्टेशन ह्या इथं वसलेलं आहे मंदिराच्या ठिकाणी. त्यामुळे पोलीस स्टेशनचं पोलीस स्टेशन ह्या मंदिराच्या भागातच आहे. पूर्वी मंदिरात होतं, आता त्यानंतर 1918 वेगळी इमारत बांधली गेली. पूर्वी ह्या इमारतीवरच पोलीस स्टेशन होतं मंदिराच्या. आणि 18च्या नोंदी आपल्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आहेत. त्याच्यापूर्वीच्या सगळ्या नोंदी सावंतवाडी संस्थानाच्या त्यांच्या चिटणीस कार्यालयात सगळ्या नोंदी सापडतात की 1836 पासूनच्या इथल्या म्हणजे पोलीस स्टेशन असल्याच्या नोंदी आहेत असे. आणि ह्या मंदिराची दैनिक रोज पहाटे पूजा होते, त्याच्यासाठी एक कर्मचारी नेमला जातो फक्त पूजेसाठीच. तो पूर्ण शाकाहारी राहतो आणि दर सोमवारी त्याचा अभिषेक असतो आणि बाकी कार्यक्रम असतात, त्याचे वर्धापन दिवस असतो आणि बाकी जे कार्यक्रम असतात वार्षिक कार्यक्रम असतात म्हणजे पाडव्यापासून ते, त्याप्रमाणे हे मंदिर हे ते बांदेच्या पंचायत देवस्थानमध्ये असल्यामुळे तिथल्या पालख्या, तिथले देव वगैरे इथे भेटीला येतात आणि इथे उत्सव साजरे केले जातात गावाकडून. त्यामुळे पोलीस ठाणे या ठिकाणी आहेच आहे. पण त्याशिवाय वर या ठिकाणी पेटाचे मुख्य जे कमावीदार रवळनाथ तोरसकर होते इथे, ते त्या ठिकाणी बसलेले मी माझ्या लहानपणी पाहिलेले आहेत. याचा उल्लेख एकदा पुन्हा सांगा, काय उल्लेख होता हा तोरसकरांचा उल्लेख? तोरसकर आत्ता म्हणाला तुम्ही. रवळनाथ तोरसकर हे या पेट्याचे कमावीजदार म्हणजे मुख्य अधिकारी या पेट्याचा. तो पेट्याचा मुख्य अधिकारी. आम्ही आमच्या लहानपणी या ठिकाणी बाजूची जी खोली आहे मोठी त्या ठिकाणी त्यांचं स्वतंत्र ऑफिस आणि या बाजूला क्लार्क वगैरे खाली डेस्कवर बसत होते, त्यावर टेबल खुर्ची नव्हती. हे मी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे. पाटेश्वर पाटेश्वर मंदिराचं एक श्रद्धास्थान, त्याप्रमाणे पाटेश्वर मंदिर हे देखील एक श्रद्धास्थान या लोकांचं आहे. बांदेश्वर मंदिरातल्याच निगडीत हे पाटेश्वर मंदिर आहे. इथे श्रावणात जसं बांदेश्वर मंदिरात ज्याप्रमाणे एक कार्यक्रम होतात, भजन असेल, आरती असेल, त्याप्रमाणे इथे येतात. बांदेश्वर मंदिराच्या पालख्या ज्यावेळी म्हणजे नारळतोडणी असेल किंवा इतर ठिकाणी म्हणजे शिग्मोत्सवाच्या वार्षिक जे काही उत्सव आहे त्यावेळी भेटीसाठी म्हणून बांदेश्वराच्या पालखी या ठिकाणी भेटीसाठी या ठिकाणी येते. पाटेश्वर देवस्थान हे अत्यंत जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी गावातील लोकांचं जसं बांदेश्वर श्रद्धास्थान आहे तसं पाटेश्वरा पण लोक खूप मानतात. इथले पोलीस कर्मचारी पण इथली व्यवस्था चांगल्या प्रकारे ठेवतात. इथे 21 दिवसाचा गणपती असतो. इथे 21 दिवसाच्या गणपतीच्या वेळी सर्व पोलीस कर्मचारी अगदी एकोप्याने या ठिकाणी देवाची सेवा करतात. ग्रामस्थ दर श्रावणी सोमवार इथे ग्रामस्थांचं भजन असतं आणि या ठिकाणी वर्धापन दिन जो असतो तो साजरा केला जातो. त्याचप्रमाणे इथे वार्षिक सत्यनारायणाची पूजा असतात. म्हणजे प्रत्येक जो इथला सण असतो तिथं इथले विशेषतः आळभागातली माणसं आणि बाजारपेठेतली माणसं इथे मुद्दाम सहभागी होऊन या ठिकाणी सहभाग घेतात. तेरेखोल खाडीच्या बाजूलाच असलेली पूर्वीची डच वखार आणि तिथं असलेलं हे देवस्थान जरूर पाहावं असंच आहे. थेट राजघराण्याशी जोडलेलं बांद्यातलं हे अजून एक देवस्थान आहे, पाटेश्वर देवस्थान. असंख्य देवस्थान आपण पाहिली असतील जी राजघराण्याची संबंधित, राजेसाहेबांची संबंधित, तसंच हे बांद्यातलं पाटेश्वर देवस्थान. आणि तेही जसं बांदेश्वराशी इथले भाविक नतमस्तक होतात बांदेकर, तसंच इथेही या देवस्थानाशी दर्शन घेतात, नतमस्तक होतात. कॅमेरामॅन साहिल बागवेसह भगवान शेलटे, कोकण 7 लाईव्ह, बांदा, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष. जाऊ देवाची आगावा.